श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निर्जला एकादशी याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. खरं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक तिथीचं वेगळं असं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्ही निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान महाविष्णूंची विधीपूर्वक व्रतपूर्वक पूजा केली तर तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होणार आहे, नाहीसे होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मी एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला त्या दिवशी तुमच्या घरी आणायची आहे. ती गोष्ट तुम्ही घरी आणल्यानंतर त्या पाठोपाठ तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, संपत्ती येणार आहे. तर ही ती गोष्ट कोणती त्याविषयी आता आपण बोलूया. तुम्हाला निर्जला एकादशीच्या दिवशी कामधेनू मातेची मूर्ती तुमच्या घरात आणायची आहे. तुमच्या देवघरामध्ये तिची स्थापना करायची आहे. हे ज्योतिषशास्त्रानुसार अतिशय शुभ मानले जाते. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये मूर्ती स्थापन केली तर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, संपत्ती, संतती त्या पाठोपाठ येणार आहे. तुम्हाला ही मूर्ती आणून तिची विधीपूर्वक पूजा करून तुमच्या देवघरात तिची स्थापना करायची आहे. जर तुमच्या देवघर हे ईशान्य कोपऱ्यात नसेल तर तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार निदान ती मूर्ती ईशान्य कोपऱ्यात उत्तर दिशेला तोंड करून कामधेनू गायीची प्रतिमा लावायची आहे. याने तुम्हाला शुभ फळ प्राप्त होणार आहे. तुमच्या घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होणार आहे. आता एकादशीच्या दिवशीच गायत्री जयंती पण आपल्याला साजरी करायची आहे. त्याविषयी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहण्याची इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. आपण पुन्हा भेटू नवीन माहिती सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.